मराठी शुद्धलेखन हा शब्द ऐकताच आपल्याला खूप घाबरायला होते, परंतु मराठी शुद्धलेखन करण्याच्या अत्यंत सोप्या पद्धती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज आपण पाहणार आहोत मराठी शुद्धलेखनाच्या 5 सोप्या पद्धती. टिप क्रमांक 1, चांगला पेन अथवा पेन्सिलचा उपयोग. शुद्धलेखन करताना चांगला पेन आणि पेन्सिल वापरणे ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. आपल्याला जो पेन योग्य वाटत आहे किंवा जी पेन्सिल योग्य वाटत आहे त्या पेन्सिलचा किंवा पेनचा वापर करणे शुद्धलेखनासाठी अत्यंत गरजेचे आहे. टिप क्रमांक 2, पेन धरण्याची अथवा हाताळण्याची पद्धत. पेन धरण्याची अथवा हाताळण्याची पद्धत सुद्धा शुद्धलेखनामध्ये खूप फरक पडते. म्हणजे तुम्ही पेन धरत आहात तर तुम्हाला तुमच्या सर्व बोटांचा वापर करणे ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. टिप क्रमांक 3, मुळाक्षरांपासून किंवा बाराखडीपासून सुरुवात करणे. म्हणजे कोणत्याही प्रकारचं शुद्धलेखन सुरू करताना तुम्ही मुळाक्षरांपासून किंवा बाराखडीपासून सुरुवात करणे. एक वही आणि एक पेपर घेऊन मुळाक्षरांचा, बाराखडीचा सराव जास्तीत जास्त करणे, जेणेकरून तुमच्या शुद्धलेखनामध्ये आणि लिखाणामध्ये जास्त प्रकारची आणि चांगली भर पडेल व तुमचे अक्षर अत्यंत सुंदर दिसेल. टिप क्रमांक 4, पेपर धरण्याची योग्य पद्धत. पेपर किंवा वही धरण्याची योग्य पद्धत सुद्धा शुद्धलेखनावर खूप मोठा फरक पाडते. जेणे की पेपर धरताना किंवा वही धरताना जर तुम्ही सरळ वही धरत असाल तर तुमच्या शुद्धलेखनामध्ये किंवा लिखाणामध्ये खूप मोठा फरक दिसून येतो. तुम्हाला जी पद्धत किंवा जी साईड योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही वही किंवा पेपर हलवून तुमचे लेखन सुधारू शकता. टिप क्रमांक 5, सर्वात महत्त्वाची आणि योग्य टिप म्हणजे तुमची बसण्याची पद्धत. तुम्ही बसताना किंवा लिखाणाला बसताना, शुद्धलेखन करताना ताठ बसणे अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून तुमच्या लेखनावर त्याचा फरक दिसेल व तुमचे अक्षर अत्यंत सुंदर येईल. जास्त पाठीमध्ये बाक करून किंवा कम्फर्टेबल पोझिशनमध्ये तुम्ही बसू शकता, जेणेकरून तुमचं अक्षर अत्यंत सुंदर दिसेल.